हॅलो स्टुडंट्स, आज आपण बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री हा लेसन स्टार्ट करणार आहोत. तर हा 11च्या HSCच्या सिलेबसच्या अकॉर्डिंग हा लेसन 11 स्टँडर्ड मध्ये आहे तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे की 11चा जो सिलेबस आहे तो CET साठी 20% असणार आहे. तो हा लेसन घेण्याचं कारण, मध्येच हा लेसन स्टार्ट करण्याचं कारण असं की बरीच जी पुढची ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची लेसन्स आहेत ती सगळी चॅप्टर्स जे आहेत ते बेस्ड ऑन दिस पर्टिक्युलर लेसन दॅट इज बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. तर या लेसन मध्ये आपण काय बघणार आहोत? फर्स्ट ऑफ ऑल आपण कम्प्लीट चॅप्टरचे एक रिव्हिजन घेणार आहोत, एक क्विक रिव्ह्यू घेणार आहोत आणि त्यानंतर MCQ ची प्रॅक्टिस करणार आहोत. प्रत्येक जे काही सब टॉपिक्स असतील या पर्टिक्युलर चॅप्टर मध्ये त्याच्यामधल्या MCQ ची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. सो आता स्टार्ट करूया. बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. फर्स्ट ऑफ ऑल ह्याच्यामध्ये आहे स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन ऑफ ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. यू कॅन सी हिअर सब टॉपिक कुठले कुठले आहेत. सेकंड इज क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. ऑर्गॅनिक कंपाऊंडचं क्लासिफिकेशन कसं केलं आहे ते. आणि नंतर आहे नॉमेनक्लेचर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. आफ्टर दॅट आयसोमेरिझम आणि थेरॉटिकल बेसिस ऑफ ऑर्गॅनिक रिॲक्शन. हे सगळे सब टॉपिक्स आपण आता कव्हर करणार आहोत. So first of all, we'll see the quick review regarding the representation of organic molecules. तर ह्याचं रिप्रेझेंटेशन कसं आहे, तर आपण ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स जे आहेत ते डॅश फॉर्म्युला, कंडेन्स्ड फॉर्म्युला आणि झिगझॅग फॉर्म्युला या 3 वेजनी रिप्रेझेंट करू शकतो. Okay, this particular representation is known as dash formula. This is known as condensed formula, and this one is the zigzag formula, or we can say it as bond line formula. आता 3D रिप्रेझेंटेशन कसं करायचं ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सचं, तर दिस इज वेज फॉर्म्युला. दिस वन इज क्रॉस फॉर्म्युला, or we can say it as Fisher projection formula. This is Newman projection formula, and this one is Sohor's formula. हे डिटेल मध्ये तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये मिळेल, HSCच्या 11च्या टेक्स्टबुक मध्ये मिळेल. Now, classification of organic compounds on the basis of the structure. आता स्ट्रक्चरच्या बेसिसवरती ऑर्गॅनिक कंपाऊंडचं क्लासिफिकेशन कसं करतात किंवा कुठल्या बेसिसवर करतात. First of all, organic compound mainly get classified into 2 types. First is alicyclic. Alicyclic is also known as open chain or aliphatic compound. Acyclic, not alicyclic, it is acyclic. Acyclic or open chain, or it is also known as aliphatic compound. The same, आता जसं की नाव आहे इथं ओपन चेन म्हणजे काय, द कार्बन ॲटम आर जॉईन टू फॉर्म अँड ओपन चेन स्ट्रक्चर. दिस इज ओपन चेन स्ट्रक्चर ऑफ द कार्बन ॲटम. Now cyclic, this one is acyclic and this one is cyclic. Now cyclic, or its another name is closed chain or ring compound. आता इथे काय असेल, तर इथे कार्बन ॲटम्स असे जॉईन असतील एकमेकांना की ते एक सायक्लिक स्ट्रक्चर फॉर्म करत असतील, वेदर इट इज ट्रायंग्युलर, वेदर इट इज स्क्वेअर, वेदर इट इज पेंटॅगॉन, हेक्सॅगॉन, हेप्टॅगॉन अँड सो ऑन. ओके, आता जे सायक्लिक आहेत किंवा रिंग कंपाऊंड्स आहेत, दे गेट क्लासिफाईड इंटू 2 टाइप्स, दॅट इज होमोसायक्लिक. Homocyclic, the another name of homocyclic is carbocyclic compound, and second one is heterocyclic compound. The homo means same. हा wordच represent करते same. So what is homocyclic compound? The compound in which the ring is made up of carbon atoms only. Homo म्हणजे same, फक्त कार्बन ॲटमची जर रिंग बनलेली असेल, दॅट इज होमोसायक्लिक और कार्बोसायक्लिक. हेटेरो means different. Okay. So what is heterocyclic compound? The compound containing one or more heteroatoms. The hetero means other than carbon atoms. So other than carbon atoms like N, that is nitrogen, oxygen, sulfur and so on. Okay. In addition to the carbon atoms. Now this homocyclic or carbocyclic compound get classified into again 2 types, that is alicyclic compound. See, there is difference between alicyclic and acyclic. दोघंही वेगवेगळे आहेत. So this one is now alicyclic compound and aromatic compound. So what is alicyclic compound? The compound containing a ring of 3 or more
carbon atoms is known as alicyclic compound. 3 किंवा 3 पेक्षा जास्त कार्बन ॲटमची जर रिंग असेल that is alicyclic carbon. So this is the example, that is cyclobutane. We can take another example, that is cyclopentane, cyclohexane, cycloheptane. Now second one is aromatic compound. You know that what is aromatic compound. The common example of aromatic compound is benzene. So cyclic compound containing at least one benzene ring is known as the aromatic compound. And these two are the types of homocyclic or carbocyclic compounds. Now, heterocyclic compound again get classified into two types: heterocyclic non-aromatic compound and heterocyclic aromatic compound. First of all, what is heterocyclic non-aromatic compound? The alicyclic compound containing at least one heteroatom in the ring. Okay. आणि heterocyclic aromatic compound, aromatic compound, आता इथे alicyclic compound होते, इथे aromatic compound आहे containing at least one heteroatom other than carbon present in the ring. Now, aromatic compound further get classified into two types, that is benzenoid compounds and non-benzenoid compounds. First of all, what is benzenoid compounds? The compounds containing at least one benzene ring. आता हे नावच रिप्रेझेंट करतं. बेन्झेनॉइड म्हणजे ऍटलीस्ट वन बेन्झिन रिंग पाहिजे कंपाऊंड मध्ये. फॉर एक्झाम्पल आता इथे aniline घेतलंय, बेन्झिन रिंगला NH2 अटॅच्ड आहे, मीन्स वन हायड्रोजन गेट रिप्लेस्ड बाय NH2. Or we can take another example, that is toluene. Second one is non-benzenoid. आता non-benzenoid म्हणजे बेन्झिन रिंग नाही आहे, म्हणजे कंपाऊंड containing an aromatic ring other than benzene. Okay, so this is not benzene ring, this is aromatic ring, but it is other than benzene ring. So this is the structure of propone, and this is the example of non-benzenoid compound. Now, classification of organic compound on the basis of functional group. So you know that alkane ला functional group नसतो, and this is the example of alkane. Then alkene's another name of alkene is saturated hydrocarbon. Alkene's another name is olefin. It is unsaturated hydrocarbon. Again, alkyne is unsaturated hydrocarbon. These two are the, if there is carbon-carbon double bond, this is known as the structure of the functional group of the alkene, and here is carbon-carbon triple bond in the structure of alkyne. These two are the examples of alkene and alkyne. Now, alkyl halide. Alkyl, that is R, and halide, that is X. X is the halide group. So what is this X? X is either iodide, chloride, bromide, fluoride, any. Okay. So this is the example of alkyl halide. Now alkyl cyanide or nitride, this CN group is known as cyano group or nitrile group. Okay. Then isocyanide, फक्त जेव्हा हा CN group N through attached होतो alkyl groupला, then it is isocyanide or isonitride. C through जेव्हा attached होतो तेव्हा तो cyanide किंवा nitride. This is the example. Nitro group, NO2 is the nitro group. Then alcohol, hydroxyl group, that is OH. Phenol काय असतं, बेन्झिन रिंगला OH अटॅच्ड असतो, म्हणजे एरिल ग्रुपला OH अटॅच्ड असतो, दॅट इज फिनॉल. प्रायमरी अमाइन असेल तर NH2, ओके, विच इज नोन ॲज अमिनो. सेकंडरी असेल तर सिंगल बॉन्ड NH सिंगल बॉन्ड. टर्शरी असेल तर सिंगल बॉन्ड N सिंगल बॉन्ड. ओके, दिस इज टर्शरी अमाइन. म्हणजे इथे काय झालं, प्रायमरी मध्ये NH3 मधला एकच H रिप्लेस झालाय, सेकंडरी मध्ये 2 H रिप्लेस झाले NH3 मध्ये, आणि टर्शरी मध्ये 3ही H रिप्लेस होतील किंवा सबस्टिट्यूट होतील बाय एनी अदर अल्काइल ग्रुप. ओके, नाउ इथरचं सिंगल ROR. ओके, देन अल्डिहाइड CHO, ketone single bond C double bond O, that is CO. This one is keto or oxo group. Then carboxylic acid, we can represent this group like this also, a functional group of carboxylic acid. It is known as carboxyl group. Okay, or we can represent it as single bond COOH. This one is ester. Okay, RCOOR. Amide, that is
single bond C double bond O, NH2. This is amido group. Secondary amide, this is amide, this is not amine. Okay, इथे NH2 आहे, इथे NH आहे सेकंडरी मध्ये, म्हणजे एक परत एकदा इथला H दुसऱ्या एका अल्काइल ग्रुपने रिप्लेस झालाय. टर्शरी अमाइन, अमाइड. ओके, परत सगळेच्या सगळे H, तीनही H रिप्लेस झाले दुसऱ्या ग्रुप. नाउ acid anhydride, this is the functional group, structure of functional group of acid anhydride. This is also known as anhydride group. Acyl chloride. Okay, so this is acyl halide, means single bond C double bond O, single bond X. Now if it is acyl chloride, तर हा acyl chloride असेल तर X is replaced by Cl. Then sulfonic acid. This is the functional group of sulfonic acid, that is single bond SO3H. Okay. Now IUPAC, prefixes and suffixes. आता काही जे कंपाऊंड आहेत ते फक्त प्रेफिक्सेस म्हणूनच अपियर करतात. फॉर एक्झाम्पल, द फंक्शनल ग्रुप विच कॅन अपियर ओनली ॲज प्रेफिक्स आर नायट्रो ग्रुप, दॅट इज NO. याला प्रेफिक्स म्हणूनच लिहू शकतो आपण, याचा सफिक्स नाही लिहिता येणार. हॅलाइड. ओके, इट्स प्रेफिक्स इज हॅलो. लाईक आपण जसं यूज करतो की क्लोरोब्युटेन, क्लोरोपेंटेन, ब्रोमोब्युटेन. ओके, म्हणजे आपण फक्त प्रेफिक्सच यूज करतो हॅलाइडच्या केसमध्ये. आणि अल्कोक्सी ग्रुप हा इथरच्या केसमध्ये नॉर्मली यूज होतो. पण इथरचं जेव्हा IUPAC नॉमेनक्लेचर लिहितो तेव्हा अल्कोक्सी अल्केन असं लिहितो. अल्कोक्सी हा ॲज अ प्रेफिक्स म्हणूनच यूज करावा लागतो. सो NO2, नायट्रो, हॅलाइड आणि अल्कोक्सी हे 3 ग्रुप असे आहेत, 3 फंक्शनल ग्रुप असे आहेत की जे फक्त प्रेफिक्स म्हणूनच अपियर होतात. नाउ फंक्शनल ग्रुप्स अपियरिंग ॲज प्रेफिक्स अँड सफिक्स. तर प्रेफिक्स आणि सफिक्स दोनही अपियर होतात या फंक्शनल ग्रुपचे. तर हे आहेत COOH, दिस इज कार्बोक्सिलिक ऍसिड. सो इट्स प्रेफिक्स इज कार्बोक्सिल, सफिक्स इज ओइक ऍसिड. Yes, you can read this or you can take screenshot. Now, this is very important part, order of priority of the सिलेक्शन ऑफ प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. आता कुठला तरी तुम्हाला एक स्ट्रक्चर दिलं आहे ज्याच्यामध्ये 2 फंक्शनल ग्रुप्स आहेत किंवा एकापेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप्स आहेत. ओके, त्या केसमध्ये प्रायोरिटी कुणाला द्यायची, कुणाला फर्स्ट काउंट करायचं, तर ही जी आहे एक ऑर्डर दिली आहे तुम्हाला, ऑर्डर ऑफ द प्रायोरिटी ऑफ द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यात आधी येणार ऍसिडिक ग्रुप, दॅट इज COOH, देन सल्फोनिक, देन this is ester, then COCl, then CONH2, cyanide, aldehyde, ketone, then alcoholic group. Okay, like this is the priority of the selection of principal function. तर ही जी प्रायोरिटी आहे ही ॲज इट इज तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. एक काम करायचं आपल्याला, 4 चे ग्रुप बनवायचे आणि ते लक्षात ठेवायचे पूर्ण प्रायोरिटी. ठीक आहे, याच्यासाठी दुसरी कुठली ट्रिक नाहीये, तुम्हाला प्रायोरिटी ॲज इट इज लक्षात ठेवायची. नेक्स्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस लेसन इज आयसोमेरिझम. तर आयसोमेरिझम आपण 9-10 पासून शिकत आलो आहोत. व्हॉट इज आयसोमेरिझम, व्हॉट इज आयसोमर, द 2 or more compound with same molecular formula but different structure, known as isomer. Okay, so isomer first of all get classified into mainly 2 types, that is structural isomerism and stereoisomerism. आता स्टेरिओआयसोमेरिझमचे 2 टाइप्स आहेत, जॉमेट्रिकल आणि ऑप्टिकल. आता सध्या आपण जॉमेट्रिकल ऑप्टिकल बद्दल तेवढं डिस्कस नाही करणार, आपण करूया स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. सो स्ट्रक्चरल आयसोमेरिझम गेट क्लासिफाईड इंटू 5 टाइप्स. सो कुठले 5 टाइप्स आहेत, तर चेन आयसोमेरिझम, पोझिशन आयसोमेरिझम, फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम, मेटामेरिझम अँड टॉटोमेरिझम. हे 5 टाइप्स. चेन आयसोमेरिझम काय, तर डिफरंट कार्बन स्केलेटन बद्दल काय आहे, फक्त मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम दिसते, फक्त चेन डिफरंट आहे. पोझिशन आयसोमेरिझम हा जो OH दिसतोय तुम्हाला, पोझिशन ऑफ द फंक्शनल ग्रुप इज डिफरंट, अदरवाइज द मॉलिक्युलर फॉर्म्युला इज सेम. फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम, फंक्शनल ग्रुपच डिफरंट आहे. इथे अल्कोहोलिक आहे, हायड्रॉक्सिल ग्रुप आहे आणि इथे इथर आहे, बट मॉलिक्युलर फॉर्म्युला इज. मेटामेरिझम, here what happened, here is the unequal distribution of carbon atom
ऑन आयदर साइड ऑफ द फंक्शनल. आता इथे असा फंक्शनल ग्रुप घ्यायला लागेल, म्हणजे मेटामेरिझम मध्ये स्पेसिफिकली असा फंक्शनल ग्रुप येईल की जो मिडलला आहे, ज्याच्या लेफ्ट राईटला काहीतरी अल्काइल ग्रुप्स आहेत. फॉर एक्झाम्पल इथे इथर यू कॅन सी लेफ्टला इथाइल ग्रुप आहे आणि राईटला पण इथाइल ग्रुप आहे. आणि या स्पेसिफिक सेकंड एक्झाम्पल मध्ये दिस इज अगेन इथर, लेफ्टला फक्त मिथाइल आहे आणि राईटला प्रोपाइल. मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, फक्त अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्बन ॲटम. इकडे 2 आहे, इकडे 1 आणि 3 आहे. टॉटोमेरिझम इज नथिंग बट द रॅपिडली इंटरकन्व्हर्टिंग स्ट्रक्चरल आयसोमर्स. हिअर यू कॅन सी हा जो पाय बॉन्ड आहे हा इथे गेला आहे आणि इथे ओ आहे, इथे OH. नाव नेक्स्ट इज टाइप्स ऑफ क्लिवेज ऑफ द कोव्हॅलेंट कंपाऊंड. दोन टाइप्सचे क्लिवेजेस असतात. फर्स्ट इज क्लिवेजला आपण फिशन पण म्हणू शकतो. सो होमोलिटिक क्लिवेज और होमोलिटिक फिशन आणि हेटेरोलिटिक क्लिवेज, हेटेरोलिटिक फिशन. काय असतं होमो? होमो म्हणजे परत एकदा सांगते, होमो म्हणजे सेम आणि हेटेरो मीन्स डिफरंट. ओके, सो इथे काय होतंय, द सिमेट्रिकल ब्रेकिंग ऑफ द कोव्हॅलेंट बॉन्ड. दिस इज कोव्हॅलेंट बॉन्ड अँड अ सिंगल बॉन्ड इज मेड अप ऑफ अ पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. यू नो दॅट. आता ह्यांच्यामध्ये एक बॉन्ड आहे म्हणजे पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे, 2 इलेक्ट्रॉन्स. ओके, आणि सिमेट्रिकल ब्रेकिंग होतं. आता मधनं हा ब्रेक झाला तर एक इलेक्ट्रॉन, सिंगल इलेक्ट्रॉन या ए कडे जाईल आणि सिंगल इलेक्ट्रॉन बी कडे जाईल. म्हणजे दोघांमध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट झाले. ओके, सो दीज आर फ्री रॅडिकल. आणि या केसमध्ये बघा, याच्या टोटली अपोजिट. तर इथे ए आणि बी मध्ये एक सिंगल बॉन्ड आहे म्हणजे पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे. पण या केसमध्ये अनसिमेट्रिकल ब्रेकिंग होतं आणि काय होणार, जो मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, फॉर एक्झाम्पल आता ए बी मधला बी मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, तर हा जो मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे हा पूर्णच्या पूर्ण ही इलेक्ट्रॉन पेअर स्वतःकडे खेचून. ओके, कारण याच्यामध्ये स्ट्रेंथ जास्त आहे खेचण्याची. म्हणून हिअर इज अनसिमेट्रिकल ब्रेकिंग म्हणू शकतो किंवा अनइक्वल डिस्ट्रीब्युशन म्हणू शकतो. ओके, दिस इज द डिफरन्स बिटवीन होमोलिटिक अँड हेटेरोलिटिक क्लिवेज. नाउ comparison of free radical, कार्बोकॅटायन and कार्बोअनायन. सो आपल्याला ही स्टॅबिलिटी ऑर्डर लक्षात ठेवायची आहे. दिस इज द स्टॅबिलिटी ऑर्डर फॉर फ्री रॅडिकल. ओके, म्हणजे टर्शरीचा फ्री रॅडिकल मोर स्टेबल असतो ऍज कम्पेअर्ड टू प्रायमरी, ऍज कम्पेअर्ड टू मिथाइल फ्री रॅडिकल. देन कार्बोकॅटायन मध्ये पण टर्शरीचा कार्बोकॅटायन मोर स्टेबल असतो ऍज कम्पेअर्ड टू सेकंडरी, प्रायमरी अँड मिथाइल कार्बोकॅटायन. आणि कार्बोअनायन मध्ये याचा रिव्हर्स आहे. मिथाइलचा कार्बोअनायन जो आहे हा मोर स्टेबल असतो ऍज कम्पेअर्ड टू प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी. फक्त कार्बोअनायनच्या केसमध्ये ऑर्डर चेंज होती आहे. कार्बोकॅटायन आणि फ्री रॅडिकल मध्ये सेम आहे स्टॅबिलिटी ऑर्डर. देन इंडक्टिव्ह इफेक्ट. इंडक्टिव्ह इफेक्ट मध्ये प्लस आय आणि मायनस आय इफेक्ट येतो. सो अल्काइल ग्रुप such as, see here there are few alkyl groups given to you. It shows these alkyl groups are having the plus I. आणि हे जे अल्काइल ग्रुप्स आहेत मायनस आय इफेक्ट शो करतात. नाउ रेझोनन्स इफेक्ट अगेन प्लस आर इफेक्ट, मायनस आर इफेक्ट, पॉझिटिव्ह रेझोनन्स इफेक्ट अँड निगेटिव्ह रेझोनन्स इफेक्ट. सो हॅलोजन, हे जे काही हॅलोजन दिले आहेत शोज द प्लस आर इफेक्ट आणि हे मायनस आर. Is it clear? Now we'll move towards the practice session. आता आपण MCQ सॉल्व्ह करणार आहोत. प्रत्येक सब टॉपिक वरती MCQ आपला सॉल्व्ह केलेला असेल. ओके, फर्स्ट क्वेश्चन, ट्रोपोन. ट्रोपोनचं स्ट्रक्चर आपण ऑलरेडी पाहिलं आहे क्लासिफिकेशन मध्ये. मी तुम्हाला एक्झाम्पल मध्ये ट्रोपोनचं स्ट्रक्चर दाखवलं होतं. ओके, इथे विचारलं आहे ट्रोपोन इज अन एक्झाम्पल ऑफ. जर तुम्ही केअरफुली ऐकलं असेल तर तुम्हाला आपण बेन्झेनॉइड, नॉन बेन्झेनॉइड मध्ये ट्रोपोनचं एक्झाम्पल घेतलं होतं. ओके, हा जो पर्टिक्युलर क्वेश्चन आहे हा MHT CET 2019 मध्ये विचारलेला आहे. ओके, हिअर आर 4 ऑप्शन आणि ह्याच्यातलं ट्रोपोन कशाचं एक्झाम्पल आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. त्यासाठी यू शुड नो द स्ट्रक्चर ऑफ ट्रोपोन. तर ट्रोपोन जो आहे त्याचं स्ट्रक्चर असं होतं.
7 बॉन्ड्स होते टोटल. मी व्यवस्थित काढली नाहीये, ठीक आहे, मी इथे काढून दाखवते लाईक दिस. आणि ओके, या वेळी आणि इथे अल्टरनेट डबल बॉन्ड होते इथे, इथे आणि इथे. टोटल 7 बॉन्ड्स आहेत आणि इथे डबल बॉन्ड हो. ओके, so this is the is it homocyclic? This one is homocyclic or heterocyclic? First of all, this is homocyclic because in the ring, या रिंग मध्ये सगळे कार्बन्स आहेत, अदर दॅन कार्बन कोणीच नाहीये, म्हणून हा होमोसायक्लिक आहे. तर हेटेरोचे ऑप्शन आपण ऑलरेडी रिमूव्ह केलेले. होमोसायक्लिक मध्ये बेन्झेनॉइड आहे की नॉन बेन्झेनॉइड आहे, तर ही बेन्झिन रिंग नाही आहे. ओके, तुम्ही बघितल्या ओळखू शकता की दिस इज नॉट बेन्झिन रिंग, सो दिस इज नॉन बेन्झेनॉइड. Means between these two options, option C is correct. That is homocyclic non-benzenoid. Now next, this is question number 1. Now next is question number 2. हा खूप इझी आहे, बघितल्या आन्सर करू शकताय. So CnH twice n plus 2O is the general formula of. हा कशाचा जनरल फॉर्म्युला आहे? अल्कॅनल आहे. अल्कॅनल म्हणजे अल्डिहाइड, देन अल्कोहोल, देन कीटोन, ओके, अँड इस्टर. हा कशाचा जनरल फॉर्म्युला आहे? तर आपण एक अल्कॅनल अल्डिहाइडचं स्ट्रक्चर ड्रॉ करूया. CH3 CHO. ओके, या केसमध्ये C किती आहे? C2 आहे, H4 आहे आणि O म्हणजे N इज इक्वल टू जर 2 घेतलं तर CnH टॉइस n प्लस 2O. ओके, म्हणजे हा पर्टिक्युलर जो जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला दिला आहे, दिस इज फॉर aldehyde. It means alkanal. Null suffix देणार, that is aldehyde. Now, question number 3. Question number 3 is which of the following belong to the homologous series of C5H8O2 and the homologous series normally CH2 ने increase होते. ओके, म्हणजे आपण CH2 ऍड करत जातो आणि होमोलॉगस सिरीज मिळते. तर आपल्याला विचारलं आहे विच ऑफ द फॉलोइंग बिलॉंग टू द होमोलॉगस सिरीज ऑफ धिस. म्हणजे ह्याच्यामध्ये मला CH2 ऍड करायला लागेल. सो C5 आहेत ऑलरेडी, तर 1 C ऍड केला तर C6 होणार. H8 आहे, 2 H ऍड केले की H10 होणार. बाकी O2 आणि N ऍज इट इज. सो विच ऑप्शन इज करेक्ट हिअर? ऑप्शन कुठलं करेक्ट आहे? C6H10 O2 N. दिस ऑप्शन नंबर last option, option D is correct. Now question number 4. हा जो स्पेसिफिक क्वेश्चन आहे हा नीट 2013 मध्ये विचारलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की जेई नीटची जी क्वेश्चन्स आहेत ते सीईटी ला येतात का? तर नॉर्मली ती लेव्हल नसते. जेई नीट साठी जी इझी लेव्हल असते ती सीईटी साठी नॉर्मल किंवा आपण म्हणू शकतोय नॉर्मल लेवल किंवा हार्ड लेवल असते. ओके, सो हा नीटच्या 2013 नीट मध्ये आलेला क्वेश्चन आहे आणि हा नीट साठी इझी लेवलचा क्वेश्चन. The structure of the isobutyl group in an organic compound. Isobutyl organic compound मध्ये isobutylचं स्ट्रक्चर कुठलं आहे? ओके, हे विचारलं. सो हे तर N ब्युटाइल आहे, सो हे ऑप्शन इथेच रिमूव्ह करू. हे आयसो आहे का? हे टर्शरी ब्युटाइल आहे, 3 डिग्री कार्बन, हे पण कट करू. ओके, आता हे आणि हे दोघांमधला आयसोब्युटाइल ग्रुप कुठला आहे? ओके, तर आयसोब्युटाइल मध्ये नॉर्मली काय असतं? CH3 आपण बघितलंय, CH आणि या सेकंड कार्बनला CH3 अटॅच आणि ओके, दिस इज आयसोब्युटाइल, दिस इज द स्ट्रक्चर. आणि आयसोब्युटाइल ग्रुप आयसोब्युटाइल म्हणते, दिस इज आयसोब्युटेन. आयसोब्युटाइल म्हणजे CH2 आणि हा कुणाला तरी अटॅच करते. सो दिस इज आयसोब्युटाइल. नॉर्मली अल्काइल ग्रुप काय असतो? अल्केनपेक्षा एक हायड्रोजन कमी असतो. सो इथे एक हायड्रोजन मी कमी केलंय. आता असं जे रिप्रेझेंटेशन आहे ते सीचं आहे की डीचं आहे? आता सी ला आपण या वेनी पण रिप्रेझेंट करू शकतो. सो ऑप्शन
C is correct. This is the structure of isobutyl propene, an organic compound. Now, question number 5. The IUPAC name of, this is the formula given to you आणि ह्याचा आपल्याला IUPAC नेम विचारला. तर ह्याला मी असं ड्रॉ करू शकते, CH3. Here is CH. Okay. CH3 by 2 आहे, म्हणजे या CH ला दोनदा CH3 अटॅच. Then again CH, double bond CH, single bond CH, double bond CH, again CH, and here is C2H5. C2H5 ला आपण लिहू शकतोय CH2 CH3. Okay, and here is CH3. IUPAC name लिहायचं आहे. First of all, select the longest continuous carbon chain. Okay, in which there is presence of double bond. हे दोनही डबल बॉन्ड आले पाहिजे अशी एक लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन आपल्याला सिलेक्ट करायची. सो बघा आपण कुठली चेन चूज करणार. 1 2 3 4 5 6 7. इथे 8 होतात, पण जर मी खाली गेले तर इथे 9 होते. सो दिस इज 8 आणि दिस इज 9. सो धिस वन इज द लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन. ऑर आपण इथनं पण काउंटिंग करू शकतो, त्याला 1 म्हणणार. दोनही सेम होईल. ठीक आहे. The longest chain contain 9 carbons, so आपण इकडे नो ना लिहिणार. Okay, because it contain 9 carbons. आता या नोनेनच्या चेन मध्ये 2 डबल बॉन्ड आहेत. फर्स्ट वन, सेकंड वन, आणि कुठल्या पोझिशनला आहे तर 3rd कार्बन नंतर आहे आणि 5th कार्बन नंतर आहे. म्हणून मी इथे लिहिणार 3,5. 2 आहे म्हणून डाय आणि डबल बॉन्ड आहे म्हणून ई. Okay, now this is the longest chain. आपण ही आता एक longest chain कन्सिडर केली होती, बरोबर. तर ह्याला मिथाइल ग्रुप इकडनं अटॅच्ड आहे आणि इकडनं अटॅच्ड, 2 मिथाइल ग्रुप अटॅच्ड आहे. सो आपण लिहिणार डाय मिथाइल. ओके, डाय मिथाइल. बट एवढं लिहून सफिशियंट नाहीये, तर या मिथाइल ग्रुपची पोझिशन या कार्बनला आहे ते पण आपल्याला मेन्शन करावं लागेल. So here the methyl group is attached to the 2nd carbon and here it is attached to the 7th carbon. म्हणून आपल्याला लिहायला लागणार इथे locant number, that is 2,7 dimethyl nona 3,5 di. Okay, so which option is correct here? कुठलं ऑप्शन करेक्ट आहे? 2,7 3,5. Okay, this one, option A is correct. Now next question. आता this is question number 6. Question number 6. The IUPAC name of, आता ह्याला कसं रिप्रेझेंट करू शकतोय? CH3C double bond O. Here is CH2 by 2 आहे, it means 2 times CH2 आहे. So CH2 single bond CH2 आणि CH3. ओके, IUPAC नेम विचारलाय. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला नंबर ऑफ कार्बन काउंट करायला लागेल. सो 1, दिस इज 2nd, 3rd, 4th, 5th. 5 कार्बन आहे. सो IUPAC नेम ऑफ दिस कंपाऊंड इज, पहिल्यांदा जर 5 आहे म्हणून मी पेंटॅन घेते. ओके, आणि धिस इज कीटोनिक ग्रुप विच इज ॲट 2nd कार्बन. सो 2 आणि कीटोनिक आहे म्हणून सफिक्स इज 1. सो इट इज पेंटॅन 2 or we can write it as 2 पेंटॅनॉन. कसंही लिहू शकता. जे ऑप्शन मध्ये असेल दिलेलं ते तुम्ही टिक करू शकता. सो ऑप्शन ए इज करेक्ट. Now next question is question number 7. Question number 7. काय करायचं? Identify the correct decreasing order of the priority of the functional group from the following. Decreasing order. ठीक आहे. तर आपल्याला फंक्शनल ग्रुपची प्रायोरिटी बघायची. फंक्शनल ग्रुपची प्रायोरिटी मी
ह्याच्या आधी तुम्हाला दाखवली जेव्हा आपण रिव्हिजन केली तेव्हा फंक्शनल ग्रुपची प्रायोरिटी बघितली. ओके, आठवतीये? ओके, बघूया आपण काय म्हटलंय की सी असे जे वर्ड्स आहेत डिक्रीजिंग ऑर्डर आपण नॉर्मली काय करतो आपल्याला प्रायोरिटी माहिती असतं आपण लर्न केलेली असते आणि आपण जी प्रायोरिटी आहे ती ज्या ऑर्डरमध्ये दिलेली असते तीच कन्सिडर करतो. हे जे मेन्शन केलं आहे त्या ऑर्डरने आपल्याला जायचं. हिअर इज डिक्रीजिंग ऑर्डर. नॉर्मली आपण जी प्रायोरिटी बघितली ती पण डिक्रीजिंगच ऑर्डरमध्ये होती. पण काही केसेसमध्ये नसेल तर आपल्याला तिथे फोकस करावं लागेल. तर हा इथे प्रायोरिटीची ऑर्डर मी तिकडनं पेस्ट केली बघा तुमच्यासाठी. सो ऑर्डर ऑफ प्रायोरिटी ऑफ द सिलेक्शन ऑफ द प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप इज दिस आणि दिस इज ही पहिलेच तुम्हाला डिक्रीजिंग ऑर्डर गिवन आहे. तर जास्त विचार करायचा नाही आपल्याला. आता इथे आपल्याला सिलेक्टेड फंक्शनल ग्रुप्स दिले आहेत. कुठले कुठले आहेत? CONH2 दिलाय. ओके. देन कीटोनिक ग्रुप, देन अल्डिहाइडिक ग्रुप अँड सायनाइड. हे सगळ्या ऑप्शन्स मध्ये हेच ग्रुप्स आहेत का? येस, हेच ग्रुप रिपीट झाले. सो फर्स्ट ऑफ ऑल धिस वन. ओके. सेकंडली कीटोनिक ग्रुप CO. पण कीटोनिक नंतर अल्डिहाइडिक ग्रुप दिला आहे. पण कीटोनिकच्या आधी आहे अल्डिहाइडिक म्हणून धिस वन इज रॉंग. फर्स्ट वन इज रॉंग. ऑप्शन बी बघा. येस, हे आहे. देन सायनाइड आहे, करेक्ट. देन अल्डिहाइडिक आहे आणि नंतर कीटोनिक आहे. येस, ऑप्शन बी इज करेक्ट. तर पुढल्या ऑप्शनकडे जायची आपल्याला गरज नाहीये. यू कॅन सी हिअर. आणि ही ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की ही जी ऑर्डर आहे प्रायोरिटीची ही आपल्याला ऍज इट इज लक्षात ठेवायची आहे आणि ही ऑर्डर डिक्रीजिंगच आहे ऑर्डर. यू कॅन सी हिअर. सो ऑप्शन बी इज करेक्ट हिअर. आणि 4-4च्या स्लॉटने तुम्ही 4-4चे ग्रुप्स बनवा आणि हे लर्न करा. नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर 8. द IUPAC नेम ऑफ द कंपाऊंड. ओके, आता एक स्ट्रक्चर तुम्हाला दिलेलं आहे त्याचा IUPAC नेम फाइंड आउट करायचं. सो हे स्ट्रक्चर कसं असेल बघा. हिअर इज सिंगल बॉन्ड C, हिअर इज डबल बॉन्ड O. ओके, हिअर इज C, हिअर इज CH3, देन इथे C डबल बॉन्ड O, त्यानंतर इथे C डबल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 असं काहीतरी असेल. आपण हायड्रोजन करूया. हायड्रोजन इथे एक हायड्रोजन लागेल, इथे पण एक हायड्रोजन लागेल. इथे स्ट्रक्चर या वेनी असेल. सो फर्स्ट ऑफ ऑल हा इकडे एक हायड्रोजन आहे ऑलरेडी. हे स्ट्रक्चर असं असेल तर टोटल इथे हायड्रोजन कार्बन किती आहे ते काउंट करायला लागेल आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल. सो फर्स्ट, सेकंड, थर्ड, देन फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ. नाव according to priority. So here there are in this specific structure there are total किती फंक्शनल ग्रुप दिसतात तुम्हाला? 3 फंक्शनल ग्रुप दिसतात. कुठले कुठले? अल्डिहाइडिक, दिस वन, कीटोनिक अँड डबल बॉन्ड. ही 3 फंक्शनल ग्रुप दिसतात. आता प्रायोरिटी कशी द्यायची? प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कोण असेल ह्याच्यात? तर अल्डिहाइड इज द फर्स्ट अल्डिहाइड, सेकंड कीटोन आणि थर्ड डबल बॉन्ड अशी प्रायोरिटी असते. ओके, सो फर्स्ट अल्डिहाइडिक, दिस वन इज अल्डिहाइडिक ग्रुप. You can see here आता कीटोनिक नाही आहे, H आहे, CHO, that is aldehydic, first priority. This one is ketonic group, so its priority is second, and here is double bond, so its priority is third. ओके, म्हणून काउंटिंग आपण इथनं केली, नंबरिंग आपण इथनं केले, या कार्बन कडनं केली. सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ कार्बन. ओके, नाव आता थर्ड नंबरला काय आहे? तर थर्ड टोटल एका चेन मध्ये किती कार्बन आहेत? तर 6 आहेत, म्हणून मी हेक्स. ओके, नाव डबल बॉन्ड फोर्थ कार्बन नंतर आहे म्हणून 4 आणि अल्डिहाइडिक ग्रुप फर्स्ट कार्बनला आहे म्हणून फर्स्ट आपण नॉर्मली 1 मेन्शन करत नाही म्हणून डायरेक्ट मी इथे डबल बॉन्डचा EN आणि अल्डिहाइडिक ग्रुपचा सफिक्स AL लिहिलाय. ओके,
Now what about this one, third one, ketonic group. So ह्याचं आपण लिहिणार थर्ड नंबरला आहे ketonic group. So 3 keto आणि सेकंड नंबरच्या कार्बनला इथे मिथाइल अटॅच्ड आहे. सो इट इज 2 मिथाइल. So this is the IUPAC name of this given structure आणि हा पण क्वेश्चन नीट 2017 मध्ये विचारलेला होता. Okay, so which option is correct here? 4. Okay, D. Option D is correct. You can note down, you can draw the structure also. Now question number 9. Question number 9. The IUPAC name of the following compound. परत एकदा IUPAC वरतीच क्वेश्चन आहे. त्याचा आपल्याला IUPAC नेम फाइंड आउट करायचं आहे, ओळखायचं. I think you can do this one. तुम्ही करू शकता, बरोबर? So this one is homework for you. Okay, you can do this. आणि हा JEE मेनला 2019 ला विचारलेला क्वेश्चन. ओके, परत इथे किती फंक्शनल ग्रुप्स आहेत? यू कॅन सी हियर 1 and 2 फंक्शनल ग्रुप्स आहेत. आणि प्रिन्सिपल फंक्शनल ग्रुप कुठला आहे? फर्स्ट प्रायोरिटी ह्याला आहे, सेकंड अल्कोहोलिक ग्रुप. ओके, सो ही मी तुम्हाला हिंट दिली आहे. तुम्ही लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन ही चूज करायला लागेल आपल्याला. त्याला फर्स्ट नंबर, दिस वन इज सेकंड कार्बन, थर्ड कार्बन, फोर्थ कार्बन आणि फिफ्थ कार्बन. फोर्थ कार्बनला इथे थर्ड कार्बनला इथे अल्कोहोलिक ग्रुप आहे आणि फोर्थ कार्बनला इथे मिथाइल ग्रुप अटॅच आहे. सो यू हॅव टू आयडेंटिफाय द IUPAC नेम ऑफ द गिवन कंपाउंड. नाउ क्वेश्चन नंबर 10. In the IUPAC system, this is the specific structure given to you आणि त्याचं तुम्हाला नेम विचारलं. सो pH for phenol. ओके, सो हे स्ट्रक्चर कसं येईल? CO2H असं दिलंय. हे कसं येईल? Here is CH2, CH2 आणि COO 2 times म्हणून COOH. ओके, सो this one is what? हे काय आहे? हे ऍसिडिक ग्रुप दिसतोय, कार्बोक्सिलिक ऍसिडचा ग्रुप दिसतोय, बरोबर? सो ह्याचं नंबरिंग आपण कुठून करणार? ह्याला प्रायोरिटी देणार. सो 1, 2 आणि 3. ओके, सो दिस इज नथिंग बट 3. आता थर्डला फिनोलिक ग्रुप, फिनिल ग्रुप अटॅच आहे, बेन्झीन रिंग अटॅच आहे. सो इट्स नेम इज 3 फिनिल आणि हियर देअर आर 3 कार्बन, so it is propanoic acid. So you have to write down propanoic acid. Okay, so which option is correct here? Option A is correct. कन्फ्यूज होण्याचं कारणच नाहीये बघा. Okay. Now next is question number 11. Identify a correct statement in the following. Okay, ह्याच्यातलं आपल्याला करेक्ट स्टेटमेंट, कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे, ह्याच्यातलं आपल्याला करेक्ट स्टेटमेंट आयडेंटिफाय करायचं. ओके, तर बघा ए काय आहे? एन ब्युटेन अँड आयसोब्युटेन आर फंक्शनल आयसोमर्स. तर हे फंक्शनल आयसोमर्स आहेत का? नो, दे आर चेन आयसोमर्स. ओके, देन सेकंड, डायमिथाइल इथर अँड इथानोल आर चेन आयसोमर्स. चेन आयसोमर्स आहेत का? नो, दे आर फंक्शनल आयसोमर्स. Then propanol and propan-2-ol are position isomers. Are they position isomers? Propanol and propan-2-ol are position isomers. Okay. Position isomers आहेत. आता propanolचं स्ट्रक्चर बघा. CH3 CH2OL, this is OH, propanol, आणि CH3OH, this is propan-2-ol. ओके, हे नंतर बघूया. फर्स्ट ऑफ ऑल आपण डी कडे जाऊया. इथानोइक ऍसिड अँड मिथाइल मिथानोएट.
आर पोझिशन आयसोमर्स. इथॅनोइक ऍसिडचं स्ट्रक्चर येईल CH3COOH आणि मिथाइल मिथॅनोएट येणार CH किंवा इकडे लिहा CHOOCH असं येणार. सो हे पोझिशन आयसोमर्स आहेत का? नो, दे आर नॉट पोझिशन आयसोमर्स, दे आर फंक्शनल ग्रुप आयसोमर्स. दे आर फंक्शनल ग्रुप आयसोमर्स. ओके, आणि हे जे आहे ते करेक्ट आहे. यू कॅन सी हिअर these two are position isomers only. So option C is correct. Okay, फक्त काय झाली फंक्शनल ग्रुपची पोझिशन चेंज झाली. सो दे आर पोझिशन isomers. Now next is question number 12. In which of the following compound the CCl bond ionization shall give most stable carbocation? ऑलरेडी मी तुम्हाला एक कार्बोकटायन, कार्बोअनायन आणि फ्री रॅडिकलच्या स्टॅबिलिटीची ऑर्डर सांगितली. त्याच्यामध्ये आपण कार्बोकटायन आणि फ्री रॅडिकलची जी स्टॅबिलिटी ऑर्डर सेम म्हणालो, त्याच्यामध्ये 3 डिग्री कार्बोकटायन जे आहे किंवा 3 डिग्री फ्री रॅडिकल्स आर मोर स्टेबल ॲज कम्पेअर्ड टू 2 डिग्री, ॲज कम्पेअर्ड टू 1 डिग्री, ॲज कम्पेअर्ड टू मिथाइल. ओके, मिथाइल कार्बोकटायन. सो इथे 3 डिग्री कुठे दिसतंय का तुम्हाला? 3 डिग्री कुठे आहे का? दिस वन इज, हा काय आहे? 2 डिग्री. ओके, दिस वन इज एका कार्बनला अटॅच आहे 1 डिग्री. दिस वन इज अगेन 1 डिग्री. दिस वन इज 3 डिग्री. सो दिस इज मोर स्टेबल. मोस्ट स्टेबलच विचारले आपल्याला. ओके, मोस्ट स्टेबल कार्बोकटायन. सो ऑप्शन बी इज करेक्ट. Now next question. Question number 13. Identify the functional group that has electron donating inductive effect. आता हे तुम्हाला सी, आपण एक चार्ट बघितला होता ज्याच्यामध्ये प्लस आय, मायनस आय आणि प्लस आर, मायनस आर हे इफेक्ट पाहिले होते. ओके, आणि त्याचं आपण एक्झाम्पल्स पण बघितले होते. कुठले ग्रुप प्लस आय शो करतात, कुठले ग्रुप मायनस आय शो करतात हे आपण डिस्कस केलेलं. Okay, so you have to just identify the functional group that has electron donating inductive effect. So कुठल्या ह्याला इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट आहे, कुठला इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट शो करतो हे आपल्याला ओळखायचं. ओके, so कुठला करतोय इलेक्ट्रॉन डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट शो? तर COOH, CN सायनाइड ग्रुप, ऍसिटिक ग्रुप, NO2 ग्रुप अँड CH3 दॅट इज मिथाइल ग्रुप. तर ह्याच्यामध्ये आपल्याला विचारलं आहे इलेक्ट्रॉन डोनेटिंग, द डोनेटिंग इंडक्टिव्ह इफेक्ट CH3 ग्रुपच शो करतोय. ओके, सो ऑप्शन सी इज करेक्ट हिअर. नेक्स्ट, द मोस्ट स्टेबल कार्बोकटायन अमंग द फॉलोइंग इज. आता कार्बोकटायन कुठला स्टेबल आहे परत एकदा सांगते की आपण स्टॅबिलिटीची ऑर्डर घेतली होती. ओके, सो दिस इज क्वेश्चन नंबर 14. स्टॅबिलिटीची ऑर्डर जर तुमच्या लक्षात असेल तर दिस इज व्हेरी इझी क्वेश्चन. खूप इझी क्वेश्चन आहे. सो आपल्याला विचारलं आहे मोस्ट स्टेबल कार्बोकटायन. या चौघांमधून 4 ऑप्शन मधून कुठला कार्बोकटायन मोस्ट स्टेबल आहे. ओके, ओके, तर 1 मिनिटाचा वेळ घ्या आणि ओळखा कुठला कार्बोकटायन मोस्ट स्टेबल आहे. काय असते स्टॅबिलिटी जी आहे कार्बोकटायनची ती डिपेंड ऑन द हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट असतात. हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट माहिती असणं मस्त आहे. ओके, आणि ती कशावरती डिपेंड असतं? नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेशन स्ट्रक्चर्स पॉसिबल ह्याच्यावरती पण स्टॅबिलिटी डिपेंड असते. तर आता जर आपण हे 4ही ऑप्शन्स पाहिले तर लास्ट जे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये हा कार्बोकटायन आहे. ओके, हा कार्बोकटायन आहे, इथे पॉझिटिव्ह साईन. सो अल्फा हायड्रोजन आणि इकडे आहे
अल्फा हायड्रोजन. म्हणजे मॅक्सिमम 5 अल्फा हायड्रोजन आहे या केसमध्ये. हे आहे 3 प्लस हे आहे 2 दॅट इज 5 अल्फा हायड्रोजन आहे. ओके. and therefore it has 5 hyperconjugation structures. म्हणजे पॉसिबल किती hyperconjugation structures आहेत? 5. Hence it is the most stable carbocation among the given. Okay, so this one is most stable carbocation, that is option D is correct. Now next, question number 15. In which of the following homolytic bond fission takes place? Okay, homolytic bond fission आहे कशामध्ये दिसतंय, कशामध्ये होतंय? हा, तर कशामध्ये होतंय? नॉर्मली होमोलिटिक, आपण हेटेरोलिटिक आणि होमोलिटिक बघितलंय. तर होमोलिटिक फक्त फ्री रॅडिकलच्या केसमध्ये होतं. फ्री रॅडिकल क्लोरिनेशन ऑफ मिथेन. ओके, सो ऑप्शन सी इज करेक्ट. नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर 16. दिस ग्रुप शोज प्लस आय इफेक्ट. प्लस आय इफेक्ट कुठला ग्रुप शो करतो हे आयडेंटिफाय करायचं आहे. ओके, so nitro group, cyanide group, aldehyde group, and this one. So 4 options are in front of you. Okay, so you have to identify which group shows the plus I effect. The plus I effect काय असतं, minus I effect काय असतं हे आपल्याला माहिती आहे. Okay, so among these 4, this group, that is CO negative, this group shows the minus I effect. Sorry, plus I effect, not minus I. It shows the plus I effect. Okay, option D is correct. Next, last question, that is question number 17. Cyanide group, cyano group, or nitro group, it has the one electrophilic, one nucleophilic center असतं, 2 nucleophilic centers असतात, 1 electrophilic center असतं, की 1 nucleophilic plus 1 electrophilic center. So हा जो cyanide group आहे, cyano group or nitro group, ह्याला 1 electrophilic and 1 nucleophilic center असतं. Okay, म्हणून ऑप्शन डी इज करेक्ट. सो एक क्वेश्चन मी तुम्हाला जे नॉमेनक्लेचर आहे ते सॉल्व्ह करायला दिलेलं आहे. आणि तुम्हाला परत एकदा काही डिफिकल्टी असेल या लेसन मध्ये तर तुम्ही कधीही विचारू शकता, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, आम्हाला व्हिजिट करा. ओके, आणि नेक्स्ट जो व्हिडिओ आहे तो नेक्स्ट वीक मधला थर्सडेला अवेलेबल होईल, जो मॅथ्सचा असेल. सो प्रॅक्टिस करा. ऑल द बेस्ट.